हॅलो फ्रेंड्स, रॉयल शेफ सुजाता ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत हेल्दी न्यूट्रिशियस ओट्स डोसा ह्याची रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका व नवीन व्हिडिओजबाबत नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. ओट्सचे डोसे बनवण्यासाठी वेळ 45 मिनिटे, वाढणी 4 जणांसाठी. साहित्य: 3/4 कप ओट्स, 1/2 कप तांदळाचे पीठ, 1/4 कप बारीक रवा, 2 टेबलस्पून दही, 1 टीस्पून जिरे, 1/4 टीस्पून काळे मिरे कुटून, 1 टीस्पून आले किसून, 2 हिरव्या मिरच्या चिरून, 1 छोटा कांदा बारीक चिरून, 1/4 कप कोथिंबीर बारीक चिरून, मीठ चवीने तेल डोसे भाजण्यासाठी. ओट्सचे डोसे बनवण्यासाठी साहित्य: हे ओट्सचं पीठ आहे. सर्वप्रथम मी ओट्स जे आहेत ते मी 4 ते 5 मिनटं मंद विस्तवावरती भाजून घेतले आणि थंड झाल्यावर मिक्सरमधनं काढलेले आहे. तांदळाचं पीठ, रवा, कांदा बारीक चिरून, दही, मिरे पावडर, जिरे, आलं किसून, मीठ चवीने, हिरवी मिरची बारीक चिरून आणि कोथिंबीर बारीक चिरून आणि पाणी जसे लागेल तसे. डोशाची कृती बघूया. मी एका बाऊलमध्ये ओट्सचं पीठ घेते आहे जे मी वाटलेलं आहे, तांदळाचं पीठ, रवा, कांदा बारीक चिरून, दही, मिरे पावडर, जिरे, आलं किसून आणि मीठ. आणि आता मी हे चांगलं मिक्स करून घेणार आहे आणि पाणी वापरून जसं आपण नेहमी डोश्यासाठी जे भिजवतो तसं आपल्याला ओट्सच्या डोश्याचं पीठ पण भिजवायचं आहे. आता मी ह्याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. मिक्स केलेलं आहे आणि त्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घेणार आहे. पीठ आता चांगलं भिजवून झालं आहे, हे बघा. आता हे आपण 20 ते 25 मिनिटं हे झाकून बाजूला ठेवायचं आहे. मी आता हे झाकून बाजूला ठेवती आहे. तर 20 मिनिटं झालेली आहेत. मी झाकण काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे आणि हिरवी मिरची घालणार आहे बारीक चिरलेली. आणि आता चांगलं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, हे आपण भिजवून ठेवलेले होते त्याच्यामुळे हे थोडे घट्ट झालेले आहे, कारण का रवा आणि हे आपलं त्याच्यामध्ये सोक झालं आहे त्याच्यामुळे थोडं घट्ट झालेलं आहे. तर मी अजून थोडं पाणी वापरणार आहे आणि परत मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आपले हे ओट्सच्या डोशाचं बॅटर आता हे रेडी आहे. आणि आता आपण हे नॉनस्टिक तव्यावरती डोसे बनवून घेणार आहोत. नॉनस्टिक तवा तापलेला आहे आणि त्याला मी वरतून थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता हे मी डोशाचं बॅटर ह्याच्यावर घालणार आहे. हे डोसे मुलांना टिफिनमध्ये द्यायला पण छान पौष्टिक आहेत आणि किंवा सकाळी नाश्त्याला वगैरे किंवा दुपारी चहाबरोबर सुद्धा हे बनवायला अगदी छान आहेत. आता मी कडेनी थोडंसं तेल सोडती आहे आणि दोन्ही साईडनी छान मी हे क्रिस्पी भाजून घेणार आहे. डोसा टर्न करून घेतला आहे आणि परत साईडनी मी थोडंसं तेल घालणार आहे. दुसऱ्या साईडनी पण आपण छान असा क्रिस्पी बनवून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडनी पण भाजून झालेलं आहे. आता मी खालती उतरवून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहे. डोसे आता बनवून झालेले आहेत आणि सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. हे ओट्सचे डोसे आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर पण सर्व्ह करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.